सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। साठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। खासदार नारायण राणे यांच्या हस्ते मुख्यालयात गरुड सर्कल ते जेल रस्त्यावर वृक्षारोपण करण्यात आलं। यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहिकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी उपस्थित होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।